Now come what it is all about. I have not met him. I have not met him like lately. तो active politics and join जाऊन सुद्धा is welcome. I have no issue. तुमच्यावर प्रेशर टाकण्याचा प्रयत्न नाही ना म्हणजे तुम्हाला आमका काय फरक काय पडना आमचे काम चालू हा आणि वी आर गोइंग टू कॉन्सन्ट्रेट ऑन बार्देश फर्स्ट अँड बियॉन्ड बार्देश वेदर इट इज गोइंग टू बी पेरणे एरिया इवन माया म्हणजे माझे बरे मागपी लोक मयानूय हा बरे मागपी लोक पेरणेन हा बरे मागपी लोक मांद्रेन हा बरे मागपी लोक बिचोलेन हा आय विल हेल्प the party to win all these seats. So my role will not be limited to Kalangut. Whoever wants to contest in Kalangut, they are all welcome. There is no problem. बीजेपी कॉन्स्टिट्युएन्सी सर्वे केलं तुमकां दिसता 27 सिटींग आमदारांक तिकेट मेळपाक शकता ना मेवची ना कितले भायर पडपाक शकता नका दॅट इज सर्वे वील टेल बट डेफिनेटली जे आमी आधी सजेशन दिल्ले की विनेबिलिटी इज ऑल्सो द बिग फॅक्टर अँड क्रायटेरिया विच फडणवीस हॅज स्पोकन द सेम लँग्वेज वॉट आय हॅड अर्लियर सजेस्टेड जर सगळ्यांची एमएलएची तिकेट डिक्लेअर हे जातली सिटींग आमदार सिटींग तेजर सर्वेचेर तिकेटी डिसायड जातलो लिस्ट डायरेक्ट जावपाक गुड डिसिजन आणि रिकार्डो कलंगूटमधनं निवडणूक लढवणार आणि शिवोलीमधनं दयानंद मांजरेकरांना सपोर्ट करणार कसं बघतो तुम्ही त्याच्याकडे आय कॅनॉट कमेंट ऑन रिकार्डो बिकॉज काल त्यांनी फडणवीसांची भेट सुद्धा तो घेतली. तो आमचो फ्रेंड आणि तेजेर उलोवप सारकें ना So your friend have told ki that this coming election you will not win. What do you like to say? दॅट इज विथ द पीपल लोक डिसायड करतले हांव जिखतलो ना हांवें डिसायड करप ना आमी इलेक्शनाक बसप लोक वोट घालतले लोकांक जाय मायकल लोक परतून हांव जिखतलो तुमचा मित्र आहे म्हणतो तर त्यांनी दयानंद मांजरेकरांना सपोर्ट करणार म्हणाला तुमचं नाव घेतलं नाही त्याने सद्याक खूप जाणांक सपोर्ट करपाक सोदता इट इज विथ देम टू डिसायड आय कॅनॉट कमेंट whom Ricardo is going to support. It is purely with him.